आता काय सांगतले तुमका पेंड्या लाईट गेली पेंड्यान सगळी आमची लाईट गेलेली हा सगळंच काळोख झालं काळोख झालेलो वेलकम टू माय न्यू ब्लॉग. हा सांग आज असा आज पालिया गावात आज आमच्या पेडणे लाईट गेली तालुक्यात लाईट ना म्हणा आम्ही मार्गार इल्लुलू टाका रे फाटला फाटून काय काळोख हे बघ सगळं काळोख असा. काळोख असा. हे बघ, काय सांगतले आम्ही रातच्या डावा ब्लॉक करो फिरांग गेलो मग ब्लॉक केलो अरे बबली तोंड दिसना बरं हा ह्यो आता दिसलो ह्यो बबली येल्लो ला चेतन हा ह्यो कोण शुभम उर्फ भोपळा ह्यो विनायक आमचो आता सांग बरं टीव्हीच्या लाईट ना ती तूच सांग मग आणला हे आधी वरती झगडांग गेले काय करतात ते काय कळणार नाही रातचं 9 झालेली होत 9 झालेली आज झाली आणि आम्ही आरकार असू कुत्रो कुत्रो इल्लो ला ह्यो खरे कुत्रो दाखले खरे गेलो तो कुत्रे हो ह्यो कुत्रो इल्लो ला असा आणि ह्यो ब्लॉक केलं ब्लॉक करतो चालू हा सगळ्या काळोख ना आमचे बसलेले अजून यांचा जेवण जाऊंग ना यांचो आवडेल मिक्सर ह्या झालो आवडेल टाइम मोडांग ना लाईट बंद झाली त्यांना मिक्सर चालू केलो ना बॅट झालेले आज पोर एका माका भियतात अशी कोण नाही सर रस्त्यावर आम्ही पडलेलो आहो बेस्टे म्हणजे बसलो कसा आला खबर आमच्या पोटाला काय लावडा आम्ही पिशेपणा करू आणि काय ना लाईट गेलेली आपण आणि इटलो ना आम्ही सगळा हॉटस्पॉट बिन बंद पडलेला असा नेटवर्क ना काय ना बिकट परिस्थिती इल्लेली अशा लाईट ना म्हणजे टीव्ही ना सगळा झालेला गेला चार्जिंग आहे झोपली हे भूत झालेले आहोत आता तुम्ही बघू शकता दिसं सगळं काळो का रोड दाखव रोड रोड असा सगळं दाखव रोड असा इतको तितक्या मेरे बॉट दिसता शेत दिसता ना तुमका बारीक मी दाखवते हा बघ पाईप गेला कुत्रो गेलो असा हा ओ बबलू पालेकर उर्फ म्हणजे उर्फ बबलू पालेकर हर्ष पालेकर ओ लक्ष्मण शिंदे शुभम शिंदे उर्फ भोपळा ह्याचे तुम्ही व्हिडिओ बघू शकता युट्यूबवर असा नु पार्ट 1 पार्ट 2 असत ओ चैतन एका इलो भोपा कान फुटलेले असत काय सांगत होते रे मी काय सांग शकतो सांग बरं असंच सांग सांग काय सांग शकतो आता काय सांगतले पेंड्या तुमका लाईट गेली पेंड्यान सगळी आमची लाईट गेलेली हा सगळंच काळोख काळोख झालेलो लाईट गेली खायची आवाज येता वरच्या आयडी अरे त्या जनरेटर लाईन असतो काय बाबा तू आणि काय हो अक्कल नाही. वधूच्या लाईट अरे झगडांग गेलो आमचं कुत्रो खर्शाता हर्षद कुत्र्याची तुमका मी एक स्टोरी सांगताय दिसताना बरो वाघ कसं दिसता बरो असं जीवन विना पण म्हणलो 2 कुत्र्या बघून पळालिलो तिथं 2 कोलगी असली काय सांगतले आता पुढे कोणतरी चला सांग जाणार सारखं ए तू लांब चल तू जागा आतोय जागा मगा आतोय लांबसूनच आणि एका ही उमेद असली रातची होपाच्या होतो यो तो काळोखान दिसणार ना यो बघा होतो बघ असा दिसता की ह्याचे कपडेच उठतात काळोखान भूत फुलल्यान गाडी येतो फर्स्ट ब्लॉक केलं तो दत्तराज काय सांग मरे काय सांगतलं ह्याचा आम्ही उर्फ दत्तराज म्हणतो हर्षी नाव त्याचा लक्ष्मण शिंदे एका सगळ्या वेळ शाळेत नटराज मत केलं काय दत्तराज म्हणतो सगळ्यांना हे निब्बा निंबी हो तो शिवा याची ती वधू सांगलो याचे फक्त कपडे तुटतात ते दिसतात होतो म्हणी फक्त फुगला फुगलाच कसं अरे काय सांगतात बघ मरे रणांग पावलेला असं आमचं रे टेटिस्कोप घे टेटिस्कोप 45 झालं हो चमकता बघ कसो कोण मी चमकता ते रस्त्यावर बिन काम करून घालतात ते कपडे तसले घातले कपडे ते रस्तोविन सारखे करतात ते ऑरेंज कलर तसंच काहीतरी घातला ऑरेंज माझा फ्लॅश असा कळा मरे काय सांगतोय बघ चकचकीत बघ प्राणी साईडीन बघा गाडी शुभम काय सांग मरे ओ शुभम काय सांग मरे
लाईट गेली काय सांगतलं बाबड्याक भूक लागली भूक लागली जेवण ना पोटात कावळे आरड. कालच्या हेच कपडे घालते होय नाले तरी वा कलरची बुट तुझे डोळे सारखे ना तू चेक करून अरे काळोख झालो काय दिसणार नाही सर आधी रिमो करता आटल्या गाडी आता आमची तोंडाली पोहूया काय आम्ही फर्स्ट ब्लॉक केलेलो अर्काचो पॅन हो, first block. फर्स्ट ब्लॉक केलेलो आता तुम्ही बघू शकता नाही तुझे डोळे सारखे ना कानाही सारखे ना काय आहे? आमच्या आडव्याला एक मनीष गेलोला तर आम्ही केलो आता घरात त्याचा टाइम झालो आता घरा होईतो आम्ही ते जेवपाचा टाइम झालेला आता आज वाट टाइम आमचं अजून जेवण जाऊ ना हो जेवपाचा टाइम गेलो जेवण कर त्याला मिक्सर लाईट होत नाही काय सांगतो ना मिक्सर लागलाय लाईटिंग मिक्सर ना तर तुम्ही समजून घेऊ शकता ते तू हो भूक लागली आमची परिस्थिती तशी आमका भूक लागली गाइस आमचा ब्लॉग आवडला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा बघी आता पुढे लाईट बिन गेल्याला आम्ही परत येतो दुसरं ब्लॉग घेऊन आता लाईटीचे राहा परत लाईट येऊन जाईल दुसरी प्लेस घेऊ राव गाडी आता लाईटिंग चालणार रे अरे सकल पडशात हे बघ सकल पड